नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला ग्रेव्ही चिकन बनवून दाखवणार आहे, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी बघा ही 1 किलो चिकन घेतलेले आहे, 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे। त्याच्यामध्ये टाकायसाठी बघा एक कांदा मी बारीक कापून तेलामध्ये तळून घेतलेला आहे आणि असा बारीक थोडा करून घेतला। जास्त बारीक नाही करायचा, हाताने चुरला तरी चुरून जातो। ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा, जळून द्यायचा ना, एकसारखा हलवून चांगला क्रिस्पी भाजायचा। आता ह्याच्यामध्ये 1 चमचा आलं आणि लसूण पेस्ट आहे, म्हणजे 1 गड्डी लसूण आहे आणि 1 इंच आलं आहे, मी कुटून घेतलेलं आहे। तुम्ही मिक्सरला बारीक करून घेतलं तरी पण चालेल। 3 चमचे दही आहे बघा, ही आंबट दही नाही आहे, ताजं फ्रेश दही आहे आणि चवीपुरतं मीठ। आपण यात मीठ टाकतोय म्हणजे भाजीत वापरताना कमी टाकायचं आहे, तर हे हाताने आपण कालवून घेऊया। मिक्स करून घेतलेलं आहे बघा, चांगलं सगळ्या साईडने असं चांगलं लावून घ्यायचं आणि हे आपण 1 तासासाठी वरतीच ठेवणार आहे, झाकून ठेवायचं। आता आपल्याला चिकनसाठी साहित्य लागणार आहे, तर ह्याच्यामध्ये बघा मी तो तळलेला कांदा साधारण हलकासा फिरवून घेतला होता। तर ह्याच्यामध्ये बघा काश्मीरी मिरची 3 घेतलेले आहेत, ही कलरसाठी आहे बरं का। आणि लवंगी मिरची तुमच्या तिखटाप्रमाणे घ्या, जर पावडर असेल पावडर टाकली तरी चालेल, पण माझ्या पद्धतीने तुम्ही एकदा करून बघा, एकदम छान चवदार होतं। दालचिनीचे 2 तुकडे आहेत बघा आणि 6 मिरी घेतलेली आहे, ती 2 साधे विलायचे म्हणजे हिरवी विलायची आहे बघा, आणि 5 लवंगा घेतलेल्या आहेत हे बघा, आणि 1 मोठा चमचा धने घेतलेले आहेत आणि 1 छोटा चमचा जिरे घेतलेले आहेत। आता ह्याच्यामध्ये आपल्याला 1 मोठा आकाराचा कांदा घ्यायचा आहे असा, आणि हा पण बारीक करून घ्यायचा आहे, त्याचे भाग केलेले आहेत असे बघा। जर बारीक असेल तर 2 घ्या तुम्ही, ही 1 किलोसाठी साहित्य। आता हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊया। मसाला बघा मिक्सरला मी बारीक करून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये ना थोडंसं पाणी टाकलं होतं, पहिल्यांदा फिरवून घेतलं आणि नंतर मग बारीक जास्त होत नाही म्हणून थोडंसं पाणी टाकून बारीक करून घेतलेलं आहे। कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया। 2 चमचे तेल टाकलेले आहे, तेल चांगलं गरम होऊन देऊया। तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये बघा एका तेजपत्त्याचे 2 तुकडे केले आणि 1 छोटावाला असं तेजपत्ता टाकलेला आहे। त्याच्यामध्ये आपण मसाला टाकून घेऊया, जो मिक्सरला आपण मसाला बारीक केला होता ना, तर तो टाकून घेऊया आणि चांगला आपण तो कालवून घेऊया, तेलामध्ये मिक्स करून घेऊया। मसाला सगळा टाकून घेतलेला आहे आणि 1 मिनिटभर बघा त्याला चांगलं परतून घेतलेलं आहे। तर त्याच्यामध्ये बघा थोडीशी हळद आणि 1 चमचा गरम मसाला पावडर, ह्याची पण मी रेसिपी टाकलेली आहे, हळदीची पण रेसिपी टाकलेली आहे। हे मिक्स करून घेऊया, चांगलं बघा मिक्स केलेलं आहे आणि ह्याला आपण थोडंसं चांगलं परतून घेऊया। जी ही आपण 1 तास ठेवलं होतं बघा चिकन, त्याला दही मीठ वगैरे लावून मसाला लावून ठेवलं होतं, तर त्यात आपण ह्या मसाल्यात टाकूया। हा मसाला बघा 2 मिनटं मी एकसारखा हलवून चांगला भाजून घेतलेला आहे। आता ह्याच्यामध्ये बघा हे जे आपण लावून ठेवलं होतं ना, ह्याला मसाला हा सगळं टाकून घेऊया। हे चिकन एकदम चवीला छान असं लागतं। आणि आता हे मिक्स करून घेऊया आपण, मिक्स करून घेतलं बघा चांगलं, आणि गॅस बघा थोडासा बारीक केलेला आहे। तर आता ह्यात आपण काय पाण्याचा वगैरे वापर करायचा नाही आहे, आपण हे चिकनला मुरत ठेवल्यानंतर त्यात मीठ पण टाकलं होतं, दही आहे, आपोआप पाणी सुटेल आणि मीडियम गॅसवर आपण ह्याला चांगलं शिजवून देऊया। 3 मिनटं बघा बारीक गॅसवर एकदम ठेवलं होतं, मीडियम गॅसवर, तर एवढं पाणी सुटलेलं आहे बघा, कारण दही होतं मीठ होतं त्यामुळे पाणी एवढं सुटतात। ह्याच्यात तुमच्या तिखटाप्रमाणे बघा, कारण ते मिरची वगैरे टाकलेले लवंगी वगैरे तर ते तिखट असते, पण चवीला 1 नंबर कालवण होणार आहे। तर मग अशी आपण थोडंसं मीठ टाकलं होतं, लावलं होतं, तर त्याच्यावर आपण चव बघून मीठ टाकायचं, तुमच्या प्रमाणे टाका, कमी जास्त, जर कमी पडलं तर टेस्ट करून टाका। मग मिक्स करून घेते, मिक्स करून घेतले बघा मीठ टाकल्यावर, आणि एकदम स्लो गॅस केलेला आहे, मीडियम गॅसवर मी करून दिलं होतं। आता आपण एकदम स्लो गॅसवर 10 मिनटं हे शिजवून देऊया चांगलं। 10 मिनटं बघा चिकन झाकून ठेवलं होतं, तर बघा चिकन एकदम छान असं झालेलं आहे बघा, किती मस्त, आणि शिजलेलं पण आहे भरपूर असं। जर तुम्हाला ही रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।